आज हांव तुमकां चंद मंकडाल काणी सांगता. मदेंत कोणे उलो चनज आमणी चंद मंकडाल काणी म्हळ्यार तुगेले काणी की म्हण. हांव मंकड दल्लवी तू कसन कुंकड दत्वे तू हे मंकड दत्ता त्या हुडगा ससा. मध्येन तुल्लो चनज म्हण हळे म्हण तितलें सांगला री. हो पावस लढाई करू सूर केलं नव्हे तुम्ही. हा आणि तो काणी सूर कर हळे मा. एक गावान तू एक मंकड असेल. मंकड म्हळ्यार तंटी करची चढ मो. हे मंकडाक आनी केसक चढ तंटी करची बुद्धी असेल. एक पण ते मंकड रुक्कार दुखून रुक्कार उडता उडताची एक गाव आहे. थंय दोग जण रुक्का काम करताला आचार्यांची कसं की काम करताची दोन्ही रुक्का फळ्यामध्ये तू एक आडक एक पत्तरशी दवरनु तनी जेवण वतात. हे मंकड रुक्कार बैसून त्यांनी काम करची पळयत असत. त्यांनी दोघांनी उठून गेल कुडले रुक्कार दुखून बुडू बुडू देऊन येऊन ते दोन फळे मध्ये बैसून ते आड दवरलेल मो पत्तरू त्या कडच्या भारी प्रयत्न करतके. तशी अशी तांडून अंतू इंतू ते पत्तर काढतके. काढली तक्षण ते दोन रुक्का फळणे जॉईंट जातके. जॉईंट दल्ला रे ताजी मध्ये तो हाच बाल सिरकून पडला. कशी प्रयत्न केले रे ते बाल कडचे येणार. तितले भितरी ते दोग जण आचार्यांची जेवण कोण येऊन पळयतात काही मंकडाल बालन सिरकून पडला. त्यांनी बरे मस्त प्रयत्न करतात बाल काढच्याक दायनाके आणि कसं करचे म्हणून सांगून पेस्कती घेऊन बाल कट्टकोन सुटतात. बाल कट केल कुडले हे मंकड तुम्ही दोघांनी सेरून मिगेल बाल कट केल नव्हे. एके मक मिगेल बाल वापस देऊ का ना म्हणदलरी ते कट केल पेस्कती पण देऊ का म्हणून लढाईत बसत काही. हे मंकडाल सावास नाका बा म्हणून सांगून ते पेस्कती दितात. म्हळ्यार ते पेस्कती बड्ड जाऊन असत त्यांच्या काय प्रयोजन असे ना वस्तकडे म्हणून पेस्कती देऊन सुटतात. हे मंकड ते पेस्कती घेऊन येत असत. थंय एकलो मग्गे वाली दुखून काढत असत. पापतागला पेस्कती नाशी हातान तूची ते मग्गी प्रा काढत असत. ते मंकड तगला वचून म्हणत हातान कसले काढता तुका हाता दुःख येत नव्हे हाता पुरा घाय दिला मुतू गेले हे पेस्कती घे पेस्कतीन तू मग्गी पुरा काढी म्हणत ताका भारी खुशी जात. पेस्कतीन पूर्ती काढतके करता करता करताची हे पेस्कती मोडत म्हळ्यार सुरवेकाची बड्ड झालेली नव्हे मोडत त्या मोड गेल कुल हे मंकड तगला लढाई बसत. तू मिगेल पेस्कती वाईट कोण घाल नव्हे आता मक्के के मिगेल पेस्कती समकोन देऊ का नावे तू मग्गी देऊ का म्हणून लढाई बसत. वास्त्याकडे अगल कर नाका म्हणून एक मग्गी देऊन सोडत. त्या मंकड मग्गी घेऊन येत असताना बांबून बायलोचे ऐकत कसं उलयत थंडी म्हणून थंयची राबून ऐकत हे मंकड. बायल म्हणत रंद कसनी तरकारी ना कसं रंदप कर का म्हणू कळताना म्हणून. त्यात हे मंकड येऊन म्हणत कसं येचन करत तू मी गेले की मग्गे रंदे करी म्हणत तिक खुशी दावू मग्गे रंदे करत. चंदू कोण तांगलोट बैसून हे मंकडे जेवण करत. जेवण केल मगिरी तुम्ही मिगेल रंदे ते मग्गे तुम्ही येत मिगेल मग्गे रंदे कोण खाल्लीच नव्हे एके मक मिगेल मग्गी वापस देऊ का ना म्हणदलरी रंदे केले ते बुरकुल पुणी देऊ का म्हणून मंकड लढाई बसत. तद्न ती लागत हे मंकडाल सावास नाका कशी ते बुरकुल मातीयेचे दायदल तिथे मेळता हे देऊन सोड मला हाजी कर असं नव्हे घेऊन होत नव्हे म्हणून ते रंदे केल बुरकुल देऊन सोडत. त्या बुरकुल घेऊन येत वाटे रत्ता ते रंदे पूर्ती गंमत खात मंकड. कडेरी येत असताना थंय एकलो तगल बैल असत. बैल म्हळ्यार गद्द हुडूच्याक यूज करतात पळय एत्तू म्हणतात मग कन्नडांत ते बैल. त्या बैलाक एकल पाप उद्दा पिवेत असत. हातान तूची उद्दा दोन दोन पिवेत. तगला गेलेल हे मंकड तू कसले का हातान उद्दा पिवेता मी गेला बुरकुळच पळय हे बुरकुळन तू उद्दा बोरनु त्या बैलाक पिवेई म्हणत. कितले म्हळ्यार ಮತ್ತೆ बुरकुळ नव्हे ताणे बैला पिवेतना बैलान कसे की तोंड हल्लनु ते पोडू बेತ್ತುನು ಒತ್ತಕೆ ಮತ್ತೆ बुरकुळनु पोंड बेತ್ತुन ಒತ್ತಕೆ त्या बेತ್ತुन गेलकुळ हे मंकड तगला लढाई बसतके. तू मिगेल बुरकुळ बेತ್ತುಂಗಲ್ಲತ್ತ मगोतना एके मिगेल बुरकुळ पुढे म्हणके समकोन देऊ का ना म्हणदल तुगल हे बैलाक मक्क देऊ का म्हणतके. अय्यब्बा हे मंकडाल एकला ऐकसा वाचतल मो हे मंकड मग सोडेश ना वाचा हे कशीच बैलो मंतारदಲ್ಲ अक्का देऊन सोडता म्हण सांगून मक्क तुगल बुरकुळ दिवचा दायना माराया हे बैलाक घेऊन असं म्हणून बैलाक तक देऊन सोडत. त्या मंकड ते बैलाक घेऊन
घेऊन येतस के थंय एकलो गद्द हुडूचक बैल नाशी एक साइडंतू बैल एक साइडाक तगल बायलेक घालनो ते जडाच एक असतं पळे नोगा म्हणतात कन्नडांतू आमची गेल्यान कसा म्हणतात म्हणून म्हाका गोत ना ते ताजे दोन्ही गळेर घांगेन तो गद्द हुडीतस के तक्क पडून हे मंकड म्हणतके पाप तुगेल बायला तिच्यान त्या प्रगद्द हुडूचे दत्वेत तू एक काम करी हे बैलाक घेतो म्हणतके अगं खुशी दत्के मंकडन दिला नव्हे म्हणून ते बैलाक घेऊन दोन्ही बैला गळेरी गाय हे ते नोगा घांगेन गद्द हुडीतस के थोडे दूर वचक ते बैल मोरनतके मला ते सुरेख मंतर जाऊन गेले पाप ते मोरनतके ते मोरन गेल कुळे हे मंकड तगले लढाई बसतके तू मिगेल बैलाक मान कळले मग गोत नात एके तुगेल बैले देऊ का ना म्हणे मिगेल बैल समकोन देऊ का म्हणून मेल्लेल बैलाक समकोन दिवचे दत्वे आणि कसं करचे वच्चे त्याकडे म्हण तगल बैले का देऊन सोडतके तगल बैले घेऊन ते मंकड येत असताना ते एकली दोंबराटाच असतात के दोंबराटनी म्हणे तुम गोतच नव्हे ते दोरी वे चमकूचे मागिरी मात्या केसाक जड जड इट्टीगे प्रघांग घेऊन तांडूचे असेल प्रकारतात मग रोड साइडारी तसले इकडे खेळ जात असतं थंय ते दोरी चमकुचक चल्ली नाशी त्यांनी कसं करच्या बा म्हणे चन करता असतात के त्यात हे मंकड म्हणके मी गेले एक चल्ली असं हे चल्ले तुम्ही उपयोग सुंगे येते म्हणून त्यांनी ते चल्लेक घेऊन ती गेल कारण तू दोरी चमकुच्या पळतात के ती चल्ली पाप सुरवेरी ते गद्द हुडून तिका सुस्त जाऊन गेला तज्वरी हे ना म्हणे बाधिका ती कसं करते ते दोरी चमकताची दोन हेज्जे घालची भितरी तो गोपन मोर नतके मोरन गेल कुळे हे मंकड लढाई करतके मग गोत ना मिगेल बैले खा तुमको दिलेले एकले ना तगल बैले मक दिले हा वते तुमको दिले मग मिगेल बाय वापस देऊ का ना मंडल तुम्ही ते डमाडमा मारतात मटमकी त्या पुणी देऊ का म्हणून मेल्लेल बैले त्यांनी जिवंत कोण दिवचे दत्तवे हे मंकडाल सावास दवचत नाही आबा म्हणून ते टमकी त्या मंकडाक देऊन सोडतके मागीर ते मंकड ते टमकी गळे घालून घेतके टमकीक एक दोरी असते नव्हे ते गळे घालून घेऊन एक रुक्कावयर बैसून डमाडमा मारताची एक पाच सांगते खै बल्ला का पेस्कती पेस्कती का मग्गे मग्गे का बुरकुळो बुरकुळे का बैलो बैले का बायल बायले का टमकी टम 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 म्हणून पाच सांगते खै अय्या बा सध्या ते टमकी मानपणी उतरले नव्हते मंकडा हे अशी एक कुशाले सांगची कहाणी रे हे प्रबद दत्तवे ता होई दलरी कहाणी ऐकूचक मात्र गम्मत दल्ले अरे मा तुगल कहाणी ऐकतरी मक्की सान पद मत्तेन तेत्तस सांगचवे सांग पुता हाय आमगेल हळेमन संगील कहाणी तुम्ही ऐकलींत नव्हे मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करून आमका सपोर्ट करत इथे आता आमगेला म्हणी कसं की एक पद सांगते कसं सांगत म्हणून ऐकूया आम्ही गलती व्हिडिओ तुम्ही दियत लाईक लाईक नंतर शेअर करणं सबस्क्राइब केल्यार प्रोत्साह दुखून खुशी देल्यार आणि इतले व्हिडिओ इतले सांगून कसं लेकरा बेल तुवें अय्यो पेद्द बाबಣ್ಣ हा संगील पद तो करत दांडलरी अप्पा सांग व्हिडिओ दुखून सुर कोनो व्हिडिओ क ಎಂಡ್ ದಲ್ಲ ಪಡೆ आमगेला म्हणून संगील पद कसे असेल म्हणून दयकोन कमेंट्स आणि तिलसी येते तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करणं आमका सपोर्ट करच्या का विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतात धन्यवाद.